हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 12वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग किंवा भक्ती सेवा. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सगळ्यांना एकदा हरे कृष्ण. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 12वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग नमन करूया. त्याच्यानंतर आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना यांनाही आपण साष्टांग वंदन करूया आणि आपल्या अध्यायाला सुरुवात करूया. हरे कृष्णा. प्रकाश प्रभूजी, तुमचा आवाज एकदम व्यवस्थित आलेला. फक्त शेवटचे 2 श्लोक जे होते तेव्हा तुमचं बहुतेक नेट डिस्कनेक्ट झालं, ते माताजींनी म्हटलं. हरे कृष्णा. आपण माधवेंद्र पुरींची गोष्ट ऐकली होती. तर हे श्रीनाथ जी आहेत, ही मूर्ती त्यांना सापडली होती आणि भगवंतांनी दृष्टांत दिला होता आणि ती त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन, आणि मग ती ही जी मूर्ती जी आहे तीच ही आहे. ती अजून नाथधामला ही मूर्ती अशीच्या अशी आहे. ते मंदिर आहे तिथे. आणि आपण आता लगेच पुढे जाऊया. आपण आज भगवद्गीतेच्या दुसऱ्या टप्प्याच्या आपण शेवटच्या अध्यायामध्ये आहोत. 12व्या अध्यायामध्ये आहोत. आजचा आपला आहे 12वा अध्याय. तर आपण तत्पूर्वी कालच्या अध्यायात काय शिकलो, पटकन कोण सांगेल मला? हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हा, हरे कृष्णा प्रभूजी, बोला. कालच्या अध्यायामध्ये अ, अर्जुनाने भगवानांकडे इच्छा व्यक्त केली की त्यांचं खरं स्वरूप काय आहे ते त्यांना घडवावे. त्यावरती भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की माझं जे दिव्य स्वरूप आहे ते तुझ्या डोळ्यांनी तो पाहू शकणार नाहीस, तुला दिव्य दृष्टी द्यायला लागेल. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनाला दिव्य दृष्टी प्राप्त झाल्यानंतर भगवंतांनी अर्जुनाला, आवाज येतोय ना? हो हो, येतोय, बोला ना. हा. अर्जुनाला त्यांचं विराट स्वरूप असं दाखवलं. मग त्याच्यामध्ये अनेक डोकी, अनेक हात, नंतर अनेक पाय, नंतर त्यांच्या मुखामध्ये त्यांनी बघितलं की अनेक योद्धे आहेत, ते त्यांच्या दाता दाढांच्या खाली अडकलेले आहेत वगैरे. असं जे चित्र आहे ते त्याचं आणखी अनेक सूर्य उगवल्यानंतर जसं उजेड पडावं तसं भास अर्जुनाला झाला. आणखीन ते एवढं असं काय म्हणता येईल त्याला, स्वरूप, भगवंताचं स्वरूप बघितल्यानंतर, सर्वव्यापी हे बघितल्यानंतर अर्जुन पण थोडासा घाबरून गेला. आणखीन त्याने भगवंताला विनंती केली की हे जे विराट रूप आहे ते मला बघवत नाही. आणखीन तुम्ही नेहमी सारख्याच साध्या रूपामध्ये आमच्या समोर प्रकट व्हा. आणि मग त्याच्यानंतर भगवान आहेत ते नेहमी सारखे त्याच्या समोर प्रकट झाले. मागच्या अध्यायामध्ये भगवंतांनी त्यांचं विराट दर्शन दर्शवले. खूप छान प्रभूजी, हरे कृष्णा. इथे वसुधा माताजींनी पण सांगितलेलं आहे की भगवंताने त्यांचं विराट स्वरूप दाखवलं चॅट बॉक्स मध्ये. खूप छान माताजी. तर कालचा आपला होता विश्वरूप दर्शन योग. भगवंतांनी त्यांचं त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं की अर्जुनाने कुठेतरी भगवंताला सांगता आहेत की माझा मोह नष्ट झालेला आहे. मोह नष्ट झाला म्हणजे मोह नष्ट व्हायला कुठेतरी सुरुवात झालेली आहे. आणि पुन्हा एकदा भगवंताला शरण गेल्या ते सांगता आहेत की तुम्ही ज्या विभूतींचं वर्णन केलं आहे, तुम्ही तर ते मग मी बघू शकेन का, की तुमच्या रूपामध्ये मला तुम्ही दाखवू शकाल का, जर माझी योग्यता असेल तर. आणि आवडत्या भक्ताची मागणी आहे आणि ती पूर्ण करणार नाही असं होणारच नाही. आणि भगवंतांनी तात्काळ त्यांना सांगितलं की हरकत नाही, फक्त तुला दिव्य दृष्टीची मी दिव्य दृष्टी प्रदान करतो. सामान्य दृष्टीने तू ते पाहू शकत नाही. दिव्य दृष्टी एकीकडे दिली आणि दुसरीकडे आपलं विराट स्वरूप जे आहे ते भगवंतांनी प्रकट केलं. आणि ते विराट स्वरूप जे होतं इतकं सुंदर, रमणीय, मनमोहक असं होतं की तिन्ही लोक, संपूर्ण ब्रह्मांड जे आहे त्या विराट स्वरूपामध्ये व्यापून गेलेलं होतं. आणि असंख्य सहस्रावधी भगवंतांचे विस्तार किंवा भगवंतांची रूप जी आहेत ती एकाच त्या रूपामध्ये सामावलेली होती. मग असंख्य मुख, असंख्य बाहू, असंख्य भुजा आणि विविध अंगांनी नटलेलं, विविध वस्त्रांनी, विविध अलंकारांनी सुशोभित असं ते रूप होतं. आणि जणू काही एक चंदनाचा लेप त्या प्रत्येक स्वरूपाला लावलेला आहे, त्या दिव्य शरीराला लावलेला आहे, असा परिमळ त्या वातावरणामध्ये पसरला होता. आणि त्याचबरोबर असंख्य सूर्य जेव्हा एकाच वेळी प्रकाशमान होतील किंवा त्यांची ऊर्जा उत्सर्जित करतील, तेव्हा जे प्रकाश किंवा तेव्हा जे जसं तेज असेल तसं तेज त्या स्वरूपाचं होतं. आणि ते इतकं सुंदर होतं, इतकं मनमोहक होतं. तसंच ते तितकं महाकाय आणि अकराळ विक्राळ सुद्धा होतं. त्या रूपामध्ये भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ सगळंच दिसत होतं. उत्पत्ती आणि लय ह्या दोन्ही गोष्टी त्या रूपामध्ये सामावलेल्या होत्या.
दैवी रूप आणि असुरी रूप जे आहेत, सूर असुर हे भगवंताचाच विस्तार आहे. त्या त्रिगुणांचाच विस्तार आहे. ते त्रिगुण सुद्धा त्या भगवंतापासूनच तयार झालेले आहेत आणि हे सगळं सगळं त्या रूपामध्ये जाणवलेलं होतं, सामावलेलं होतं. आणि त्यामुळे कुठेतरी भगवंतांना आपलं ते रूप प्रकट केल्यानंतर अ, अर्जुनाला असं दिसतं आहे की अनेक जसा नदीचा प्रवाह वाहतो तसे अनेक जीव जन्माला येत आहेत. तसेच अनेक जीवांचा मृत्यूही होतो आहे. आणि त्या मृत्यूमध्ये त्यांना दिसतं आहे की ह्या युद्धभूमीवर जे धनुर्धर आहे, जे त्यांचे पितामह असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांचे अ, गुरु असतील आणि अनेक अजून सर्व जे फक्त पांडवांना सोडलं तर सगळे जण त्या सैन्य असेल त्यांचं, तर ते सगळेच्या सगळे त्या भगवंतांच्या मुखामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. म्हणजे जणू त्यांचा मृत्यू तिथे त्यांना दिसलेला आहे त्या रूपामध्ये. आणि म्हणून अर्जुनाला प्रश्न पडला, की हे काय आहे? भगवंताचं हे कुठलं रूप आहे? आणि म्हणून प्रश्न विचारता आहेत आणि त्या विश्वरूपानेच भगवंताला उत्तर दिलेलं आहे, कालोस्मी. मी काळ आहे, मी संहारक आहे आणि मी संहारक म्हणूनच इथे या युद्धभूमीवर आलेलो आहे. माझं आधीच नियोजन झालेलं आहे. यांचा मृत्यू जो आहे पूर्वनियोजित आहे, तो या युद्धभूमीवरच होणार आहे. तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. त्यामुळे तू काही कार्य करतो आहेस, तू कुठली कृती करतो आहे आणि त्याचा परिणाम तुला भोगावा लागेल, असा विचारही करू नकोस. आणि उठ आणि युद्धाला तयार हो, असं कुठेतरी अर्जुनाला पुन्हा एकदा युद्धासाठी सज्ज करताय, तयार करताहेत. आणि हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुन पुन्हा पुन्हा वंदन करतायत, प्रार्थना करताहेत. आणि मग हे सगळं संपल्यानंतर भगवंताला म्हणत आहेत, की हे रूप जे आहे, हे तुम्ही कृपया संपुष्टात आणा आणि मला तुमचा पुरुषोत्तम भगवान रूप जे आहे त्याचं दर्शन घ्यायचं आहे. आणि पुन्हा तेच की भगवंतांनी आपल्या लाडक्या भक्ताची मागणी पूर्ण करावी तसं आपलं विराट स्वरूप जे आहे ते संपुष्टात आणलं. त्याच्यानंतर चतुर्भुज रूप आणि त्याच्यानंतर त्यांचं द्विभुज रूप प्रकट केलं. आणि जे द्विभुज रूप जे आहे भगवंतांचं, जे भगवान स्वरूप जे आहे, ते सांगताना भगवंत म्हणत आहेत, की हे रूप तू तू केवळ माझा शुद्ध भक्त आहेस आणि म्हणून मी तुझ्या समोर प्रकट केलेला आहे. तर अनेक वर्ष अनेक ऋषीमुनी तपश्चर्या करून सुद्धा त्यांना ह्या रूपाचं दर्शन होत नाही. ना त्यांना विराट रूपाचं दर्शन होत, ना त्यांना द्विभुज रूपाचं दर्शन होत, त्या भगवान स्वरूपाचं दर्शन होत. पण ते जे अनन्य भक्तीमध्ये आहेत, जे शुद्ध भक्तीमध्ये आहेत, त्यांना ह्या रूपाचं निश्चित दर्शन होतं. असं कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे आणि तिथेच कालचा अध्याय आपला संपलेला आहे. मागच्या अध्यायामध्ये आपल्याला भक्तियोग म्हणजे आपल्याला भक्तीविषयीच सांगायचं आहे किंवा अभ्यासायचं आहे. मग आता त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? तर अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती म्हणजे नेमकं काय? मग भक्तीचे प्रगतिशील टप्पे काय आहेत? आणि मग भक्ती म्हटली की भक्त आला. मग भक्त म्हणजे नेमकं काय? कृष्णाला प्रिय असलेले गुण. ते आज आपण बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. वृषाली माताजी. हरे कृष्ण. म्हणू का मी? हो, बोला बोला. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यक्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे. विराट स्वरूप पाहिलेलं आहे.
त्याच्यानंतर भगवंताचं द्विभुज रूप, चतुर्भुज रूप सगळं पाहिलेलं आहे. पण तरी पुन्हा एकदा अर्जुनाला प्रश्न आहे आणि जणू तो प्रश्न आपल्यासाठीच आहे, की ते अर्जुनाला प्रश्न विचारत आहेत, की भगवंता असं कुठली भक्ती किंवा पूजा किंवा उपासना परिपूर्ण मानली जाते, जी व्यक्त स्वरूपात किंवा अव्यक्त स्वरूपात. अव्यक्त म्हणजे भगवंताचं निर्गुण निराकार रूप या स्वरूपामधली पूजा किंवा भगवंताचा सगुण साकार व्यक्तिपूजा आपण म्हणू शकतो, मूर्तिपूजा ज्याला आपण अर्चविग्रह सुद्धा म्हणतो. तर त्या स्वरूपातली पूजा जी आहे ती तर कुठली श्रेष्ठ आहे किंवा कुठली परिपूर्ण आहे असा अर्जुन यांचा प्रश्न आहे आणि त्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण. श्री आहेत भगवान का प्रभूजी वाच म्हणतात? मय्यावेश्य मनो ये मान नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. धन्य धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत म्हणत आहेत की ज्यांचं मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर, म्हणजे आता इथे भगवंत काय सांगत आहेत की अव्यक्त म्हणजे निर्गुण निराकार रूप जे आहे आणि एक सगुण साकार रूप आहे. तर जे सगुण साकार रूप आहे भगवंत सांगत आहेत की माझ्या वैयक्तिक स्वरूपावर म्हणजे सगुण साकार अशा रूपावर ज्यांचे दिव्य श्रद्धेने भावनेने पूजा करत आहेत, उपासना करत आहेत, ते करण्यामध्ये मग्न आहेत, ते मी सर्वात परिपूर्ण मानतो. मग आता याचं म्हणजे काय, तर आपण एक आपलं रोजचं उदाहरण जर द्यायचं झालं तर आपण कुठल्याही मंदिरात जातो. तर मंदिरामध्ये पूजा असते बघा. तर कुठल्याही मंदिरामध्ये जेव्हा पूजा असते, पूजा विधी असतो, तेव्हा ती जी मूर्ती जी असते, तर ती मूर्ती आपल्याला असं वाटतं की एखाद्या पाषाणातली आहे. दगडी मूर्ती आहे, पाषाणातली आहे किंवा लाकडी मूर्ती आहे. हो, निश्चितच ते जे अर्चविग्रह आहे, ती जी मूर्ती जी आहे, ती निश्चितच त्या पाषाणातली आहे किंवा लाकडापासून बनवलेली आहे. पण जेव्हा त्याची प्रतिष्ठापना होते, त्याच्यानंतर रोज आपण षोडोपचार पद्धतीने त्याची पूजा विधी करतो. त्यांना स्नान घालतो, सप्त नद्यांनी पंचामृताने त्यांना स्नान घालतो. सगळे मंत्रोच्चारण त्याच्यावर होत असतो. त्याच्यानंतर विविध फुलांनी, विविध अलंकारांनी, विविध वस्त्रांनी आपण त्या मूर्तीवर आपण वेगवेगळ्या पद्धतीने ती सुशोभित करत असतो. तेव्हा सुद्धा विविध मंत्रोच्चारण होत असतं आणि ह्या सगळ्या जेव्हा प्रतिष्ठापना करतो तेव्हा निश्चितच त्या मूर्तीमध्ये भगवंतांचा तिथे त्या आपण म्हणतो की त्या प्रतिष्ठापना होते, म्हणजे तिथे त्या भगवंतांचा वास असतो आणि त्यांच्या त्या स्वरूपावर, त्या मूर्तीवर आपण पूजा विधी करत असतो. आणि म्हणून जेव्हाही आपण भगवंताकडे कुठल्याही मंदिरात जातो, कालच मी तुम्हाला सांगितलं की प्रभुपाद यांनी सांगितलं होतं की जेव्हाही आपल्याला असं वाटतं की अस्वस्थ वाटतं आहे, नाही काही करावंसं वाटत आहे, नामजप सुद्धा करायची इच्छा होत नाही, काहीच करायची इच्छा होत नाही, काही करायचं म्हटलं तर मन लागत नाही, सरळ उठा, मंदिरात जा. मंदिरात जा, 5 मिनिटं त्या मूर्तीकडे डोळे भरून बघा, शांत वाटतं आणि नंतर परत घरी या. तुम्हाला खरंच जी अस्वस्थता होती ती निघून जाते. त्याचं कारणच ते आहे, कारण की त्या मूर्तीमध्ये भगवंताचा वास आहे आणि म्हणून आपल्याला शांत वाटतं. नामनिष्ठ दास प्रभू त्यांनी एका त्यांच्या लेक्चर मध्ये सांगितलं होतं की आपल्याला असं वाटत असतो मी मंदिरात जातो, मी मंदिरात जातो, आज मी मंदिरात गेलो, दर्शन घेऊन गेलो, हे ते. तर आपल्याला भगवंताची आठवण येते म्हणून आपण मंदिरात जातो. तर नामनिष्ठ दास प्रभू बरोबर उलट सांगतात. त्यांनी त्यांच्या लेक्चर मध्ये सांगितलेलं आहे की ते म्हणाले की आपण मंदिरात जातो असं आपल्याला वाटत असतं, पण आपण मंदिरात जात नाही,
त्या भगवंताला इच्छा होते आपल्या भेटीची, आणि म्हणून आपल्याला ती इच्छा होते की नाही, चला आज आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. आणि म्हणून आपली पावलं आपोआप त्या मंदिराकडे वळतात आणि आपण त्या भगवंताचं दर्शन घेतो. आणि असाच आणि म्हणून भगवंत इथे सांगता आहेत की जे माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहेत, पूजाविधी करत आहेत, संपूर्ण आपली आपण त्याला पूजनम वंदनम अर्चनम, आपण हे जे सगळं जे आहे ह्या सगळ्या विधी करून आपण फार ध्यान लावून मग्न होऊन आपण ती पूजा करतो आहोत, ती उपासना करतो आहोत, तर ती उपासना, ती पूजा परिपूर्ण आहे असं भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. घेऊ ना मीच? हा चालेल. प्रभूजी तुम्ही वाचताय का? हरे कृष्ण. हा, घेऊ ना मीच? हो हो, वाचा वाचा. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य, अचिंत्य. अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष स्वरूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की आपण सगुण साकार पाहिलं की नाही, मग निर्गुण निराकार असे आहेत की ज्यांना भगवंताच्या त्या निर्गुण रूपावर, ज्याला आपण ब्रह्मन स्वरूप असं म्हटलेलं आहे, दुसऱ्या अध्यायात जर बघितलं असेल, तुम्हाला आठवत असेल तर, भगवंताचं जे ब्रह्मन स्वरूप जे आहे की जे ऊर्जेचा स्त्रोत आहे, तर अशा स्वरूपावर, निर्गुण निराकार रूपावर किंवा अव्यक्त ब्रह्मावर आपण म्हणू शकतो. तर जे उपासना करता आहेत, तर ते करण्यासाठी खूप कठोर परिश्रम आहेत, किंवा आपण 6व्या अध्यायात पाहिलेलं आहे योग पद्धती, अष्टांग योग पद्धती. त्याच्यामध्ये इंद्रियांचं संयमन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये, मन हे अचल असलं पाहिजे, अविचल असलं पाहिजे, म्हणजे कुठलाही विचार मनामध्ये डोकवता कामा नाही. त्याच्यानंतर आपली बुद्धी, मन, चित्त हे एकाच जागी स्थिर असलं पाहिजे. त्याच्यानंतर साध्य किंवा धारणा आपण म्हणतो, तर धारणा त्या एका निर्गुण रूपाची अशी धारणा धरायची आहे. आणि हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्या संपूर्ण, म्हणजे आपण अष्टांग योगाचे सर्व नियम पाहिलेले आहेत की ते आहार, प्रत्याहार, त्याच्यानंतर आपलं जे काही प्राणायाम, तर आपल्या सगळ्या त्या नियमांचं पालन करून आपल्याला त्या अव्यक्त ब्रह्मावर किंवा निर्गुण रूपावर आपल्याला ते साध्य म्हणून त्याच्यावर भगवंताची पूजा, म्हणजे आपल्याला ध्यान करायचं आहे किंवा धारणा धरायची आहे. आणि मग हे सगळं करत असताना काय होतं की ती उपासना केल्यानंतर, किंवा सपोज तुम्हाला त्याच्यामध्ये यश आलं, यश येतं, नाही येत असं नाही, पण त्याला थोडासा वेळ लागतो, किंवा ते गोष्ट खूप अवघड आहे. आणि ते करता करता जेव्हा यश येतं, तेव्हा शेवटी काय आहे, तुम्हाला आपल्यामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याचाच आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. साधना, जेव्हा आपण, ज्याला आपण साधना म्हणतो किंवा समाधी म्हणतो, की ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण आपल्या इंद्रियांचं, मनाचं, पण श्वासावर लक्ष आहे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या आपल्या इंद्रियांवर आपण नियंत्रण आणून त्यांच्यावर संयम ठेवून आपण भगवंताची आराधना केलेली आहे. आणि मग त्याचं शेवटी काय आहे, रिझल्ट काय आहे, तर आपल्याला त्या परमात्मा परमेश्वराचं आपल्याला रूप जे आहे त्याचं दर्शन होणार आहे. त्याच्या शोधामध्ये आपण
त्या निर्गुण रूपाच्या शोधामध्ये आपण फिरतो, म्हणजे आपण बसलेलो आहोत, ध्यान लावून बसलेलो आहोत, पण शोधामध्ये आपल्याला काय सापडतं आहे, त्याचं फलित काय आहे, तर भगवंताच्या त्या सगुण रूपाचंच आपल्याला दर्शन होतं आहे. त्यामुळे इथे भगवंत काय सांगत आहेत, की तुम्ही अशा माझ्या निर्गुण रूपाची जरी उपासना केली तरी शेवटी तुम्हाला माझ्या सगुण रूपाचीच प्राप्ती होणार आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही पद्धतीने उपासना केली तरी तुम्हाला माझं ते सगुण रूप जे आहे तेच प्राप्त होणार आहे. पण ती उपासना करणं कठीण आहे आणि मग ते कठीण कसं आहे? हरे कृष्णा माताजी. मला ते वृषाली माताजींचं नेट हे झालेलं आहे. प्रकाश प्रभूजी तुम्ही वाचताय का, मी वाचू? नाही, त्या डिस्कनेक्ट झालं त्यांचं. वाचतो मी. हा हा, थोडस ब्लर दिसत नाही व्यवस्थित. मी वाचू का? मी वाचते. हरे कृष्ण, काही हरकत नाही. हा. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गति दुःखम देहवद्भिरवाप्यते. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. मग आता इथे भगवंतांनी आताच सांगितलं की अव्यक्त रूपावर, निर्विशेष रूपावर, निर्गुण रूपावर आपण भगवंताची आसक्ती धरून आपण भगवंताची उपासना करायचं म्हटलं तर ते करू शकतो, पण ती प्रगती जी आहे ती तेवढी सोपी नाही आहे, ती क्लेशदायक आहे आणि कुठल्याही देहधारी जीवांसाठी तो मार्ग नेहमीच कठीण आहे. कारण की आधी ते सगळे अष्टांग योगाचे सगळे नियम जे आहेत त्याचं आपल्याला पालन करायचं आहे. पहिलाच नियम काय आहे की आपल्याला सगळ्या गोष्टींचा, आपल्या इंद्रिय इच्छा, इंद्रिय विषय ह्या गोष्टींचा सगळ्यात पहिले आपल्याला त्याग करायचा आहे, त्याची आसक्ती धरायची नाही आहे. तर इथून सुरुवात आणि मग बाकीच्या गोष्टी, यम नियम, त्याच्यानंतर प्राणायाम आहे, त्याच्यानंतर प्रत्याहार आहे, की ह्या एक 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 गोष्टी जसं जसं आपण बाहेर जसं जसं आपण पुढे जातो आहे तर त्या गोष्टी चा अवलंब करणं आणि त्या तशाच परत आपण एकदा करू शकतो, दोनदा करू शकतो, पण सतत त्याच्यात सातत्य ठेवणं हे खूप कठीण आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये मनाला नियंत्रित ठेवणं, मनाचा वेग किती आहे आपल्या 9 लाख मैल्स पर सेकंद, की जिथे आपल्याला काहीच माहित नाही की समोर काय आहे, फक्त त्याचा शोध घ्यायचा आहे. पण म्हणजे नेमकं काय, कुठल्या तर ऊर्जेचा स्रोत आहे, मग ते म्हणजे नेमकं काय, तर याचा शोध घ्यायचा आहे आणि याच्यासाठी आपल्याला ध्यानस्थ बसायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला लक्ष केंद्रित करून आपल्याला भक्ती करायची आहे. तर हे सगळं जे आहे तर हे एका देहधारी जीवांसाठी खूप कठीण आहे, सामान्य माणसांसाठी हे खूप खूप कठीण आहे असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परा अनन्यैव योगेन मा ध्यायन्त्य उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करतात, माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. मग आता इथे काय सांगता आहेत भगवंत, की जे माझ्या सगुण रूपाची उपासना करता आहेत, पूजा विधी करता आहेत, सर्व कर्म मला अर्पण करता आहेत आणि अनन्य भक्ती भावाने माझी उपासना करता आहेत, ते निश्चितच माझ्याशी संलग्न झालेले आहेत, की सर्व कर्म जी आहेत ती मला समर्पित. आसक्ती कोणाची, तर माझी आसक्ती.
तर हे सगळं जे आहे की असे जे कोणी भक्त आहेत, ज्यांचं संपूर्ण कार्य जे आहे ते माझ्याशी संलग्न आहे. भक्ती म्हणजे आपल्या सगळे क्रिया, कर्म जे आहे ते भगवंताला अर्पण करणं, त्याच्या आनंदासाठी करणं. तर हे सगळं जे करतो, निश्चितच त्याचा मी संसारातून, संसाररूपी सागरातून किंवा ह्या भौतिक जो जग आहे किंवा भौतिक सागर जो आहे, त्याच्यातून मी त्वरित त्याचा उद्धार करतो, असं आपण इथे भगवंत सांगता आहेत. आपण भक्ती मार्ग हा एखादा लिफ्ट सारखा आहे. आपण पाहिलं होतं आपण, तुम्हाला जर 6व्या अध्यायामध्ये जर आठवत असेल तर, की त्या चित्रामध्ये की म्हणजे भक्ती मार्ग हा कसा आहे, की एखादी लिफ्ट कशी तुम्हाला बटन दाबल्याबरोबर वर घेऊन जाते, त्या पद्धतीने भगवंताची भक्ती, भगवन नाम जप, भगवंताचं स्मरण, स्मरणम, कीर्तनम, संकीर्तनम जे काही कराल, श्रवणम, पादसेवनम, तर ह्या भक्तीचे जे काही प्रकार आहेत ते ह्या भक्ती मार्गामध्ये जो संलग्न होतो त्याचा निश्चितच भगवंत उद्धार करतात. आणि हे जे संसाररूपी भवसागर आहे, हे जे भगवंताची भक्ती करतात, जे आध्यात्मिक मार्गामध्ये वळलेले आहेत, भगवंत इथे काय सांगतात, प्रभुपादांनी त्यांच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, की जे भक्त आहेत ते भगवंताची भक्ती करतात आणि जे भक्त नाही, ज्यांचा विश्वास नाही, ते मायेची भक्ती करतात. म्हणजे भगवंताची भक्ती करतात, निश्चितच भगवंत त्यांना ह्या संसाररूपी सागरातून त्यांचा उद्धार करतात, असं भगवंत सांगत आहेत. मग मग असं काय, की मग भक्त काय किंवा असे वेगवेगळे कुठले प्रकार आहेत, की आपल्याला नवविधा भक्ती तर माहिती आहे. भक्तीचे 9 प्रकार जे आहे, ते आपल्याला माहिती आहे, की जे आपण शिकलेलो आहोत. कोणाला पटकन आठवतंय का? सांगू शकेल का? नाहीतर मग मी सांगते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हां, हां माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तीचे 9 प्रकार ना? हो, हो. पायऱ्या? प्रकार नवविधा भक्ती. श्रवण कीर्तनम सख्यम वंदन आत्मनिवेदन पादसेवनम. दास्यम, सख्यम. असं. हां, हां. खूप छान माताजी. की हे जे हरे नवविधा, हरे कृष्ण. ते हे नवविधा भक्तीचे प्रकार आहेत. ते वेगवेगळे आपण प्रकार पाहिलेले आहेत. मग आता आपल्याला भगवंत सांगत आहेत, की ह्या प्रकाराने आपल्याला कशी भक्ती करता येईल. मग आता भक्तीचे प्रकार. मग आता आपण बघूया, सगळ्यात पहिली आहे अनन्य भक्ती. आपण कालपासून बघतो आहे, की अनन्य भक्ती, अनन्य भक्ती किंवा आपण अनेक श्लोकांमध्ये ऐकलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण पण दिलं होतं. की आई मुलाचं जे नातं असतं, की मुलगा हा कसा असतो, की म्हणजे जो लहान असतो, जेव्हा जन्माला येतो, त्याच्यानंतर तो मोठा होतो. असं आईला कोणी सांगतं का, की मुलासाठी तुला हे करायचं आहे. आता तू आई झालीस हां, तुला ह्या गोष्टी कर. आपसूक तिच्याकडनं येतं. मुलगा मोठा झाला, शाळेत गेला, कॉलेजमध्ये गेला, नोकरी लागली, लग्न झालं, मुलाला मुलं झाली, तरी सुद्धा आईची त्या मुलाबद्दलची काळजी असते, ती काही कमी होत नाही. मुलगा जेव्हा केव्हा घरी येणार असेल, तेव्हा त्याच्यासाठी त्याचा आवडता पदार्थ बनवणं, आवडतं जेवण बनवणं, त्याला काय हवं आहे, काय नको आहे, ते बघणं. यत्किंचितही काहीही कुठल्याही टप्प्यावर आईच्या प्रेमामध्ये मुलासाठी फरक पडत नाही. तर अशी ही जी भावना आहे, ही भावना, अशीच भावना गोकुळामध्ये सर्व गोकुळवासियांची होती, की ते गोप-गोपिकांची तर होतीच, पण तिथल्या ज्या प्राणी, पक्षी जे आहेत त्यांची सुद्धा भगवंताबरोबरची हीच भावना होती. ते सर्व अनन्य भक्तीमध्ये होते. मग अनन्य भक्ती काय आहे? तर मय्येव मन आधस्त्व मयी बुद्धी निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्व न संशयः. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतावर तुझं मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह
सदैव माझ्या मध्येच वास करशील. मग आता अनन्य भक्ती काय आहे, तर भगवंत सांगता आहेत की तू माझ्या पुरुषोत्तम अशा रूपावर, माझ्या भगवंत भगवान या स्वरूपावर माझं तुझं मन जे आहे ते स्थिर कर. तुझी बुद्धी जी आहे, तर तुझ्या बुद्धीमध्ये तुझ्या विचारांमध्ये सतत सतत माझेच विचार असले पाहिजे. माझ्यासाठीच तुझं कुठलंही कर्म जे असेल ते माझ्यासाठीच असेल. आणि अशा रीतीने निस्संदेह तू सदैव माझ्यामध्येच वास करशील. म्हणजे जो सदैव भगवंताच्या साठीच त्याचं जे काही नित्यकर्म आहे ते त्या भगवंतासाठीच. मग आपण जे काही अन्न ग्रहण करतो तर त्याचं आपण नाही, मला आधी ते भगवंतासाठी प्रसाद शिजवायचा आहे आणि मग तो मी नैवेद्य म्हणून दाखवणार आणि तो नैवेद्यच मी ग्रहण करणार. मग मी एखादं काम करतो आहे माझा निश्चितच आपण ह्या भौतिक संसारामध्ये आहोत, तर आपण एक तर नोकरी करत असतो, एक तर बिझनेस करत असतो. मग बिझनेससाठी लागणारा पैसा किंवा नोकरीसाठी लागणारं शिक्षण आणि मग त्याच्यानंतर आपण एखादे प्रोफेशनल कोर्सेस करतो आणि मग आपण आपला परमार्थ चालवण्यासाठी आपण निश्चितच अर्थार्जन करत असतो किंवा बिझनेस करतो. जे काही आपण करतो, जे काही मार्ग असेल, एक तर तुम्ही बिझनेस करता, एक तर तुम्ही नोकरी करता. तर ह्या सगळ्यामध्ये लागणारं जे काही तुमचे जी प्रोसेस आहे, तर हेच प्रोसेस तुम्हाला भक्ती मार्गामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमचं जे काही तुम्हाला जे काही माहिती आहे, जे ज्ञान आहे, तर आपल्याला माहिती आहे की इस्कॉन सारख्या संस्था आहेत किंवा तिथे ते वेगवेगळी मंदिरं बांधत असतात, वेगवेगळ्या सेवा आहेत. तर तुम्हाला काय येत आहे, तर त्या सेवा तुम्ही तिथे देऊ शकता. त्यांची मंदिरं, तुम्ही जर आर्किटेक्ट असाल, तुम्ही जर वेगवेगळ्या सेवा आहेत, तर त्या सेवा तुम्ही देऊ शकतात. अशा अशा संस्थांशी तुम्ही असोसिएट होऊ शकता. तुम्ही जो काही आपण अर्थार्जन करतो, अर्थार्जन आपण कशासाठी करतो, की आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी करत असतो, बरोबर? तर त्यातला काही भाग, त्यातलं जे काही आहे, ते आपण कृष्णासाठी त्याच्या सेवेसाठी आपण खर्च करावा किंवा त्याला तिथे आपण अशा संस्थांना आपण दान द्यावं. तर जे काही करणार ते त्याच्यासाठी, की आपली जी काही कृती आहे ती त्याच्यासाठी. तर हा जो प्रकार आहे, हे जे आहे, हा विचार आणि ह्या संपूर्ण म्हणजे आपण 24/7 आपण फक्त आणि फक्त जे काही आपण इव्हन जो श्वासही जो घेतो आहे, तो आपण भगवंताच्या आनंदासाठी घेतो आहोत. तर ह्या विचाराने आपण जेव्हा जे काही करतो, तर ती आहे अनन्य भक्ती. आणि मग कदाचित तुम्हाला फार आपण याच्यासाठी अजून एक गोष्ट पाहिली होती, की तुम्हाला जर आठवत असेल, की तो मोची म्हणजे जो चांभार जो आहे तो आणि तो मंदिरामधला पुजारी. तर भगवंतांनी कुणाला उद्धार करायचं ठरवलं, की जो जो बाहेर बसलेला जो मोची आहे, की त्याचा भगवंतावर दृढ विश्वास आहे, दृढ श्रद्धा आहे, की हा जे काही होणार आहे, जे काही होतं आहे, ते त्याच्याच इच्छेनं होत आहे, त्याच्या इच्छेसाठीच करायचं आहे, त्याच्या आनंदासाठीच करायचं आहे. या भावनेने आपण करतो आहोत, तेव्हा ही असते ही अनन्य भक्ती असते. मग तुम्ही ह्या प्रकाराने सुद्धा भक्ती करू शकतात. पण मग अनन्य भक्ती करणं कठीण जातं आहे का? असं कुठेतरी वाटत असेल. हो, वाटू शकतं की नाही. आपण सामान्य माणसं आहोत. शून्यापासून सुरुवात करतो आहोत. आधी सगळी पाटी कोरी होती. मग आपल्याकडे पुढचा प्रकार पण आहे. भगवंत आपल्याला सांगता वेगवेगळे मार्ग दाखवत आहेत. तू कुठलाही मार्ग अवलंब, पण तुला माझ्या उपासनेला लाग, माझी भक्ती कर. मग दुसरा मार्ग कुठला आहे तर साधना भक्ती. त्याच्यात भगवंत काय सांगत आहेत, अथ चित्तम समाधातुम न शक्रोसी मयि स्थिरम अभ्यास योगेन तत् मामिच्छान्तु धनंजय. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील, तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. मग इथे भगवंत आता काय सांगत आहेत, की साधना भक्ती. साधना भक्ती आपल्याला आता जर आपण इस्कॉनचं उदाहरण घेतलं, तर आपल्याला प्रभुपाद यांनी काही नियम घालून दिलेले आहेत. मग ते 4 नियम कुठले आहेत, त्या नियमांचं पालन करणं.
हो की नाही? मग त्या 4 नियमांमध्ये काय आहे, की आपल्याला जुगार खेळायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. व्यसन करायचं नाही आहे आणि जे विवाहबाह्य संबंध किंवा अनैतिक संबंध आपल्याला ठेवायचे नाहीत. तर हे 4 नियम आहेत आणि मग हे 4 नियम तर पाळायचेच आहेत. पण ते पाळता आपल्याला नामजप करायचा आहे. 16 अक्षरी मंत्र आपल्याला दिलेला आहे, महामंत्र दिलेला आहे. त्याच्या 16 माळा रोज आपल्याला करायच्या आहेत. मग त्याच्यानंतर जसं-जसं तुम्ही पुढे जातात, तसं-तसं तुम्हाला सांगतात, की भगवद्गीतेचं अध्ययन करा, भागवतांचं अध्ययन करा. तुम्ही मंगल आरती जी आहे, तर सकाळी रोज उठा, मंगल आरती करा. ती मंगल आरती अटेंड करा. आता सगळं ऑनलाईन आहे. आता कुठे जायची गरज नाही. सगळं घरामध्ये आहे. फक्त तुम्हाला उठून ती गोष्ट करायची आहे. आता साध्या-साध्या गोष्टी असतात. आपण रोज कुठलाही आपण एखादी गोष्ट ठरवली, निश्चय केला आणि त्याच्यामध्ये जी सातत्य येतं, त्याला तपश्चर्या असं म्हणतात, की कुठलेतरी भौतिक, शारीरिक त्रास सहन करून. म्हणजे एक साधं उदाहरण आहे. रोज सकाळी आपल्याला उठायचं आहे. रोज सकाळी लवकर उठणे ही एक साधी बघायला गेलं तर साधी गोष्ट आहे. पण बापरे! रोज सकाळी 4:30 वाजता उठा, 4 वाजता उठा. म्हणजे किती त्रासदायक. त्या शरीराला त्रास द्या. परत अ, रोज सकाळी म्हणजे मग दिवस कसा जाईल, मला झोप येईल का वगैरे. तर भौतिक अडचणी येतील. कारण की मुळात आपलं मन तयार नसतं. आणि मग आपल्याला अनेक भौतिक अडचणी, की बाबा सकाळी लवकर उठली तर दिवसाची माझी दिनचर्या कशी असेल, काय होईल ह्या सगळ्यामध्ये. पण ते ठरवून जो करतो आणि सातत्याने करतो आणि त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा न आणता ते करतो, तर ती झाली तपश्चर्या. कुठलीही एक गोष्ट ठरवा, की मी रोज शुद्ध सात्विक आहार ग्रहण करेन आणि अशा पद्धतीने ठरवून निश्चयाने रोज तेच अन्न ग्रहण करतोय. मी प्रसादच ग्रहण करेन. त्याच पद्धतीने मी अन्न ग्रहण करेन. जो हे करतो ही झाली तपश्चर्या, की त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा आला तरी तो नियम मोडायचा नाही. त्या पद्धतीने आपलं वागणं. म्हणजे ही झाली साधना भक्ती, की आपलं जे विहित कर्म जे आहे, की ज्याला काहीतरी आपल्या गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे, आपला होमवर्क म्हणून, अभ्यास म्हणून, की ह्या-ह्या गोष्टी करायच्या आहेत, ह्या-ह्या नियमांचं पालन करायचं आहे आणि हे करता तुम्हाला भक्ती करायची आहे. मग आपल्याला 4 भक्तीचे प्रकार तर माहितीच आहेत, की आपलं विहित कर्म करायचं आहे म्हणजे काय, की आपल्याला ते करता आपल्याला भगवंताचं पूजन, उपासना करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गुरूंनी आपल्याला नामस्मरण दिलेलं आहे. तर हे सगळं करता भगवंताचं नियमांचं सगळ्या नियमांचं पालन करून 16 माळा जप करणं. तर हा एक प्रकारचा जो होमवर्क जो आहे, ही साधना आहे. ही नित्योपासना आहे आणि ही जेव्हा आपण सातत्याने करतो, तेव्हा ती तपश्चर्या आहे. कुठल्याही अडथळ्याशिवाय करतो. तर हे जर करतो, ही झाली साधना भक्ती. मग आता आपण अनन्य भक्ती पाहिली, की जी मनापासून, की प्रेम भावनेने, उत्कटतेने, की आपल्याला ते वाटतंच, आपल्या मनातच ती इच्छा तयार होते आणि म्हणून आपण ते करतोच, की काही त्याच्यामध्ये मग कुठलाही अडथळा नसतो. आपण म्हणतो ना, आवड निर्माण झाली, की सवड आपोआप तयार होते. अशा पद्धतीने आहे ती अनन्य भक्ती. साधना भक्ती काय आहे, की कदाचित आपला कुठेतरी भाव कमी आहे, ती प्रेम भावना कमी आहे. पण आपल्याला हे निश्चित माहिती आहे, की आपल्याला हे करायचं आहे. आध्यात्मिक जग, भौतिक जग काय आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यातला फरक आपल्याला माहिती आहे. मग त्याच्यासाठी गुरु आपल्याला तयार करत आहेत. म्हणजे जसं आपण मग गुरु आपल्याला तयार करत आहेत म्हणजे काय? तर गुरु आपल्याला काही उपासना देत आहेत, काही साधना देत आहेत. तर त्याच्या सातत्याने आपण सराव करणं. अभ्यासाने आपल्याला जो होमवर्क दिलेला आहे, जी साधना दिलेली आहे, जी उपासना दिलेली आहे, तर ते करून आपण ही साधना भक्ती करू शकतो. आपण आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे जाऊ शकतो. पण मग हे पण शक्य नाही आहे का? मग आपल्याकडे आहे निष्काम कर्मयोग. मग निष्काम कर्मयोगात काय सांगता आहेत? अभ्यासे अपि समर्थोसी मत्कर्म परमो भव.
मदर्थम अपि कर्माणि पूर्व सिद्धिम वाप्यसी. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. मग आपल्याला विहित कर्म भगवंतांनी सांगितलेली आहेत, हो की नाही. ब्राह्मण कर्म आहे, क्षत्रिय कर्म आहे, वैश्य कर्म आहे, शूद्र कर्म आहे. ही विहित कर्म तर आपल्याला सांगितलेलीच आहे. ती कर्म तुम्ही नियमितपणे करा आणि त्या कर्माचा फळाचा त्याग करा. म्हणजे त्या कर्माचं कर्मकांड करू नका, तर कर्मकांडाचा कर्मयोग करा. तुम्ही त्याच्या फळाची आसक्ती ठेवू नका. म्हणजे ते कर्म सकाम कर्म न होता ते निष्काम कर्म होईल. मग असं हे जे जेव्हा तुम्ही कराल भगवंताच्या साठी करा. तुम्हाला विहित कर्म सांगितलेली आहेत, मग ती कर्म करा. फक्त त्या आसक्तीशिवाय करा, त्याच्या फळाचा त्याग करा. मग हे झालं निष्काम कर्मयोग. तर तुम्हाला अनन्य भक्ती जमत नाहीये, साधना भक्ती पण जमत नाहीये, हरकत नाही. मग निष्काम कर्मयोग सुद्धा करा. मग त्याच्यामधनं सुद्धा जेव्हा आपण त्याग करतो, त्याग हा मोठा यज्ञ आहे. कुठल्याही फळाचा कर्मफळाचा जेव्हा त्याग करतो तेव्हा निश्चितच आपण त्या भगवंताच्या एक दिवस असा येतो की आपण भक्ती मार्गाकडे वळतोच. आपली आपली इच्छा, आपली भावना, आपलं मन त्या पद्धतीने तयार होतं. आपण निश्चितच अध्यात्मामध्ये प्रगती करतो. मग हे पण जमणार नाही आहे का? आणि म्हणून मग निष्काम कर्म करण्यासाठी आपण हा एक श्लोक शिकलो होतो. तर तुम्हाला आठवत असेल तर यत् करोषि यदश्नासि यत् जुहोषि द्रासी यत् तपस्यासि कौंतेय तत् मत पुरुषार्पणम. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस, दान करतो, दानादी कर्म आपल्याला सांगितलेली आहे, जी विहित कर्म सांगितलेली आहेत, तुझी तपस्या करतोस, ते सर्व तू मला अर्पण कर. त्याच्या फळाची आसक्ती ठेवू नकोस. हे जे आहे हे निष्काम कर्म आहे. आणि मग हे पण जमणार नाही आहे का तुला? मग सकाम कर्म भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग नाही तुला कर्मफळाचं, मग तुला संपूर्ण नाही द्यायचं आहे सकाम कर्म. मग त्याच्यात काय सांगत आहेत, अथैतदपि शक्तसी कर्तुम मध्यो योग माश्रितः. योग मिश्रित भक्ती सांगत आहे. सर्व कर्म फल त्यागम ततः कुरु यतात्मवान. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफळाचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. मग तू सकाम भक्ती कर बाबा. तुझ्या काही इच्छेसाठी तू भक्ती कर त्याचे. आणि मग जे काही कर्मफळ असेल त्या कर्मफळाचा थोडासा तू भाग जो आहे तू मला अर्पण कर, माझ्या कार्यासाठी त्याचा उपयोग कर. म्हणजे आपण जे काही अर्थार्जन करतो, जो आपला जी आपली सॅलरी आहे किंवा आपला कुठला प्रॉफिट शेअर आहे, तुम्हाला जे काही आहे तर त्यातला थोडासा भाग तुम्ही भगवंताच्या सेवेसाठी खर्च करा, दान करा, काही करा. तर हे सगळं जे आहे ही सकाम भक्ती. त्याच्यासाठी आपल्याला इथे दशरथ महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे, तुम्ही शेजारी बघत असाल तर त्यांनी सुद्धा जेव्हा प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी, आपल्याला माहिती आहे की त्यांनी यज्ञ विधी केला होता. यज्ञातनं त्यांना जे पायसदान आपल्याला जे मिळालेलं आहे यज्ञ तर अग्निपुरुषांकडनं, आणि त्याच्यानंतर त्यांनी जे आहे की भगवंतांचा जन्म झालेला आहे प्रभू रामचंद्रांचा. आणि मग त्यानंतर काय झालं की त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये दान धर्म केला, की अगदी सढळ हातांनी यथाशक्ती त्यांनी दान केलं, दानविधी केला. तर हे सगळं जे आहे की तुम्ही कुठल्या तरी भावनेने, कुठल्या तरी इच्छेने तुम्ही एखादं यज्ञ कर्म करता आहात, पण जेव्हा तुमचं इप्सित साध्य होत आहे, तुमचं जेव्हा इच्छा पूर्ण होते आहे, तेव्हा यथाशक्ती तुम्ही भगवंतासाठी त्यातलं जे काही फळ जे आहे ते त्यातला काही भाग तुम्ही अर्पण करा, असं इथे भगवंत सांगत आहे. तर ही झाली सकाम भक्ती. व अनन्य भक्ती आहे, साधना भक्ती आहे, निष्काम भक्ती आहे, सकाम भक्ती आहे. तर हे प्रकार आहेत.
पण मग हे पण जर जमणार नसतील तर मग आता भगवंत पुढे सांगता आहेत हरकत नाही. मग पुढे आहे ध्यान आणि ज्ञान. हे आता आपल्याला माहिती आहे. श्रेयो हि ज्ञान अभ्यासा ज्ञानम अध्ययनम विशिष्यते. ध्यानात कर्म फल त्यागाची नित्तर नंतरम. तुला जर अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणं श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. मग आता इथे काय सांगत आहेत की ज्ञान घ्यायचं म्हणजे भगवंत कोण आहेत आपल्याला माहिती आहे. अर्थादी जिज्ञासू आणि ज्ञानी 4 भक्तांचे प्रकार आहेत किंवा 4 प्रकारांमध्ये भगवंत जे आहेत की वेगवेगळ्या प्रकाराने आपण भगवंतांचं ज्ञान घ्यायचं किंवा भगवंत कोण आहे ती माहिती गोळा करायची. मग नुसती माहिती गोळा करायची का? तसं मी नेहमी म्हणते की माझे भगवद्गीतेचे 700 श्लोक पाठ आहेत असं म्हणून चालेल का? नाही. मग त्या 700 श्लोकांमध्ये काय म्हटलं आहे त्याच्यातल्या 700 पैकी 7 श्लोकांचा जरी आपण अर्थ समजून त्याच्या पद्धतीने जर आपल्या जीवनशैलीमध्ये जर आपण बदल घडवू शकलो तर ती खरी भगवद्गीता जी आहे ती खरी भगवद्गीता अभ्यासणे ती खरी भगवद्गीता शिकणे. हो की नाही? तर म्हणजे इथे भगवंत तेच सांगत आहे तुम्ही माहिती गोळा करा, ज्ञान घ्या. नुसतं ज्ञान घ्यायचं आहे का? नाही. ज्ञानाचं अनुशीलन त्या पद्धतीने तुम्ही आचरण करा. ते ज्ञान तुम्ही आत्मसात करा. आणि जेव्हा आपण ते करू तेव्हा निश्चितच आपल्याला ध्यान काय आहे ध्यान काय आहे हे समजेल. आपण ध्यान करायला लागू, ज्ञान घेऊ, ध्यान करू आणि ध्यान करता करता आपण भगवंताची भक्ती करू. आणि मग हेही करणं शक्य नाही आहे तर मग भगवंत सांगतायत कर्म फळाचा त्याग करणं. म्हणजे कर्म फळ आहे म्हणजे पुन्हा तेच की कुठलंही कर्म करतो तर त्याच्या फळाची इच्छा तुम्ही ठेवू नका, अपेक्षा ठेवू नका. आणि मग अशाने काय होईल की निश्चितच आपण कर्मफळाचा त्याग करता करता ज्ञान घेता घेता ध्यान आणि मग अशा पद्धतीने एक एक टप्पा एक एक पायरी पुढे जात जात आपण भगवंताची भक्ती करू. आणि निश्चितच त्यामुळे आपल्याला मनःशांती प्राप्त होणार आहे. मनःशांती प्राप्त झाल्यामुळे आपल्यामधली सहिष्णुता वाढणार आहे, समाधान वाढणार आहे, आपल्याला आनंद मिळणार आहे किंवा आपल्याला भक्ती काय आहे, परमार्थ काय आहे, भगवंत कोण आहे, ब्रह्म काय आहे, तर हे सगळं समजणार आहे. तर हे एक एक प्रगतिशील टप्पे आहेत. म्हणजे तुम्ही अनन्य भक्ती ही करू शकतात. म्हणजे तुम्ही डायरेक्ट भगवंताची प्रत्यक्ष भक्ती जी आहे ती करू शकतात आणि भगवंतापर्यंत पोहोचू शकतात. पण जर प्रत्यक्ष भक्ती करणं शक्य नाही आहे, तुम्हाला अवघड वाटतं आहे, तर तुम्ही अप्रत्यक्ष भक्ती जी आहे मग तुम्हाला एक एक पायऱ्या एक एक गोष्टी पूर्ण करत पुढे जायचं आहे. मग तुम्ही आधी ज्ञान घ्या. मग भगवंत कोण आहेत जरा त्याचं ज्ञान घ्या, त्याची माहिती गोळा करा, माहिती संकलन करा. नुसती माहिती संकलन करायची का? तर नाही. मग त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे त्यानुसार आपल्याला थोडंसं अनुसरण करायचं आहे, त्याचं अनुशीलन करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला म्हटलं आहे की भगवंत हे परमात्मा परमेश्वर आहेत. मग त्यांच्यासाठी आपल्याला त्यांची उपासना करण्यासाठी आपल्याला नामजप करायचा आहे. गुरूंनी तो आपल्याला दिलेला आहे. मग कुठला नामजप आहे? मग त्या नामजपाचा आपल्याला पुन्हा पुन्हा उच्चारण करायचं आहे. त्याचं तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मग हे करता करता हळूहळू आपली जी काही रोजची कर्म जी आहे त्याच्या फळाचा त्याग करायचा आहे. म्हणजे एक एक पायऱ्या पुढे सरत ह्या सगळ्या पायऱ्या पुढे करताना काय होतं की आपल्या इंद्रिय शुद्धीकरण होतं. जिथे इंद्रिय शुद्ध आता सध्या काय आहेत आपली इंद्रिय ही अशुद्ध इंद्रिय आहे. म्हणजे इंद्रिय इच्छा आसक्ती एवढ्या आहेत. त्यामुळे आपल्याला इंद्रिय शुद्धीकरण झालं की निश्चितच आपण एक एक आपल्यातला शुद्ध सात्विक भाव जो आहे तो वाढीस लागेल आणि निश्चितच आपण भक्तीचे जे एक एक पायऱ्या पुढे चालत जाऊ. म्हणजे एक तर प्रत्यक्ष भक्ती किंवा अप्रत्यक्ष भक्ती पण कुठल्याही पद्धतीने तुम्ही
माझ्या भक्तीशी संलग्न व्हा, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत की इथे नुसतं भगवंतांनी आज आपल्याला भक्तीचे मार्ग किंवा टप्पे सांगितलेले नाही आहेत. तर भक्त कसा असावा किंवा भक्तामध्ये काय गुण असावेत, तर त्याची व्याख्या जणू 12व्या अध्यायामध्ये दिलेली आहे. त्याची डेफिनेशन आपल्याला दिलेली आहे. तर त्याची आता आपल्याला बघायचं आहे. पुढचे जे श्लोक जे आहेत, तर त्या सर्व श्लोकांमध्ये आपल्याला भक्ताची व्याख्या दिलेली आहे. जो जीवांचा द्वेष करत नाही, जो सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे, स्वतःला स्वामी समजत नाही, सुख-दुःखांमध्ये समभाव राखतो, तो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आहे, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न आहे, असा तो आहे, तो मला प्रिय आहे. मग असा भक्त, मग जो भक्त हा भगवंताचा द्वेष करत नाही, मग जो भगवंताला मित्र मानतो, मग कुठलीही परिस्थिती असो, या सर्व परिस्थितींमध्ये तो समभाव राखतो. म्हणजे काय, आपल्याला त्रिताप काय आहेत हे माहिती आहे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ-उतार असतात, सुख आहे, दुःख आहे. मग हे आपल्याला शत्रू आहेत. आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक लोक असतात की ते आपल्याला असं वाटतं की ते आपलं अहित बघत आहेत किंवा आपल्यासाठी ते वाईट विचार करत आहेत. पण ह्या सगळ्यांसाठी की जे आपले शत्रू नाहीत किंवा असा विचार नाही करत, एक भक्त जो आहे तो काय विचार करतो की हे माझ्याच मागच्या कर्माचं काहीतरी फळ आहे आणि ते आता आणि म्हणून तो आज शत्रू म्हणून माझ्या समोर आलेला आहे, म्हणून तो असं मला वागतो आहे. तर हे दुःख जे आहे कदाचित मला याच्यापेक्षा खूप मोठं काहीतरी भोगायचं आहे, पण केवळ त्या भगवंताची कृपा आहे म्हणून मला एवढंच भोगावं लागतं आहे. आणि हे अशा भावनेनं जो विचार करतो, हा भक्त आहे. आणि मग तो कुठलीही परिस्थिती जो आहे तो त्या परिस्थितीतून तो स्वतःला पुढे सरसावतो किंवा तारून घेऊन जातो. आपल्याकडे इथं सुदामांचं उदाहरण आहे की भगवंताचे मित्र होते की 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या घरी होतं. मित्र द्वारकाधीश आहे आणि भगवान श्रीकृष्ण आणि त्याचा अगदी आपण काय म्हणतो बेस्ट फ्रेंड की जो आहे तो एका त्याच्या घरी अन्नान्न दशा आहे. बायका मुलांकडे खायला प्यायला सुद्धा रोज पोटभर अन्न नाही किंवा रोज आपल्याला परिधान करायला वस्त्र सुद्धा नाही, जीर्ण झालेले असे वस्त्र आहेत. तर असं सगळं अन्नान्न दशा आहे, 18 विश्व दारिद्र्य घरामध्ये आहे. पण तरीही कुठल्याही तक्रारीला की माझंच काहीतरी कर्म होतं आणि म्हणून मला हे भोगावं लागतं आहे, या भावनेने भगवंताला न विसरता त्याची भक्ती करणं, तर हा जो आहे हा माझा प्रिय भक्त आहे, असं भगवंत सांगतात. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही, जो इतर कोणामुळेही उद्विग्न होत नाही, जो हर्ष, दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. मग कुठलीही परिस्थिती असो त्याच्यामध्ये तो उगाचच त्या परिस्थितीला बापरे माझ्या वाटेलाच का हे आलं किंवा अशा भावना मनात ठेवत नाहीत. म्हणजे आपण त्रिताप आपण पाहिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये तो स्वतःचा समतोल राखतो. की उगाच आनंदी होत नाही आणि आनंदाने नाचत नाही किंवा उगाच दुःख झालं आहे म्हणून डिप्रेशन मध्ये जात नाही किंवा कसलं भय नाही, कसली चिंता नाही, बारे देवा उद्या काय होईल, कसं होईल माझ्या मुलांचं, माझ्या नातवंडांचं काय होईल. तर ह्या उगाचच व्यर्थ चिंतेमध्ये, व्यर्थ भौतिक चिंतांमध्ये जो रमत नाही आणि कुठल्याही परिस्थितीला तो समानतेने, जसं आपण आता म्हटलं की माझंच काहीतरी आहे कर्म आणि म्हणून मला हे आज माझ्या समोर ही परिस्थिती उत्पन्न झालेली आहे, मला हे भोगावं लागतं आहे किंवा मला हे उपभोगावं लागतं आहे, असा जो विचार करतो तो मला अत्यंत प्रिय आहे. आता आपल्याला इथे एक शेजारी तुम्हाला चित्र दिसत आहे. तर ह्या शेजारच्या चित्रामध्ये जर तुम्ही बघत असाल तर तिथे भगवान शिवशंकर जे आहेत तर ते एक भगवतमची कथा सांगता आहेत किंवा भगवंतांच्या लीलांचं वर्णन करता आहेत आणि ते करत असताना नारद मुनी तिथे आहेत.
त्याच्यानंतर अनेक ऋषीमुनी तिथे बसलेले आहेत आणि हे सगळं सुरू असताना ऐकत असताना सगळे तल्लीन झालेले आहेत आणि देवी सती जी आहे ती भगवंतांच्या मांडीवर बसलेली आहे, भगवान शिवशंकरांच्या, आणि ती सुद्धा त्या कथेचं काय म्हणू शकतो आपण, चिंतन करते आहे किंवा ती कथा अगदी मनापासून ऐकते आहे. आणि हे सगळं सुरू आहे. तर हे सगळं असताना, कारण की हे सगळे त्या आध्यात्मिक अनुभूतीमध्ये आहेत किंवा त्यामुळे त्यांना बाकीच्या गोष्टींचं, कुठल्याही गोष्टींचं त्यांना अ, त्याच्यात नसतात, त्या भौतिक गोष्टींमध्ये नसतात. भौतिक शरीर, भौतिक इच्छा, आकांक्षा यापासून ते वर गेलेले असतात आणि त्या आध्यात्मिक अनुभूतीमध्येच असतात ते. तर असं हे सगळं सुरू असताना एकदा काय होतं, की तिकडनं वरून चित्रकेतू जे आहेत ते जात असतात आणि ते पण ते ऐकतात, की इथे भगवान शंकर जे आहेत ते भगवंतांचे लीलावर कथन करता आहेत. मग 2 मिनिटं त्यांनीही थांबून घेतलं आणि तेही ऐकता आहेत, आनंदाने ऐकता आहेत. भगवंताच्या लीला म्हटल्यानंतर आनंद होतोच. अ, आपल्या मुखावर एक स्मित हास्य येतं, असंच काहीतरी होतं आणि भगवंत कथन करत होते, भगवान शिवशंकर. आणि मग चित्रकेतू हे जे आहेत, तर त्यांनाही जे काही सांगितलेलं आहे, की काही भाग ऐकलं आहे, तर त्याच्यावर त्यांनी चेहऱ्यावर हसू उमटलं. तर त्यांचं ते हसणं बघून देवी सतींचं तेवढ्यात तिथे लक्ष गेलं. तर त्यांना वाटलं, की हे वरून जाता आहेत आणि हे जणू मलाच हसता आहेत. आणि म्हणून त्यांनी काय केलं, की त्यांना तिथे शाप दिला चित्रकेतूंना आणि त्यांना सांगितलं, की तू मृत्यूलोकात वृत्तासूर म्हणून जन्म घेशील. पण चित्रकेतू जे होते ते सुद्धा भगवंताचेच भक्त होते, हो की नाही? त्यामुळे तो शाप त्यांनी वरदान म्हणून स्वीकारला आणि ते म्हणाले, की हरकत नाही, भगवंताचंच काहीतरी नियोजन असेल आणि म्हणून मला हा शाप मिळालेला आहे. आणि त्याच पद्धतीने म्हणजे ते उद्विग्न झाले नाही, की माझी काही चूक नसताना हे असं कसं करू शकतात? मग याच्यासाठी मी काय करू? शाप मिळेल का? असा कुठलाही ते करू शकले असते, पण नाही. भगवंताचे भक्त आहेत आणि त्यामुळे तो शाप सुद्धा एखादं वरदान म्हणून नारद मुनींना शाप दिलेला आहे ब्रह्मदेवांनी. पण नारद मुनी काय, की उलट त्या शापाचं त्यांनी वरदानामध्ये त्यांनी त्याचं रूपांतर करून घेतलं, की तुझ्या एका घरामध्ये तू राहणार नाही. तुझ्या डोक्यावर छप्पर नसेल. तू सतत फिरत राहशील. मग सतत फिरत राहिल्यावर काय केलं नारद मुनींनी? सतत फिरून त्यांनी सर्वत्र भगवंताचा प्रचार प्रसार केला. नारायण नारायण म्हणत सगळ्यांना नारायण म्हणायला लावलं. तर त्या शापाचं त्यांनी वरदान करून घेतलं. आता आपण पुढे बघूया, की पुढचं काय आहे, की जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, तो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. मग आपल्या ज्या भौतिक इच्छा, आकांक्षा ज्या आहेत आणि मग त्याच्यासाठी आपण सतत कार्यशील असतो, क्रियाशील असतो. तर जो माझा भक्त जो आहे, तो जे मिळेल त्याच्यामध्ये समाधानी आहे, तृप्त आहे. आणि मग बाकी सर्व वेळ जो आहे तो भगवंतासाठी, त्याच्या उपासनेसाठी घालवायचा. तर असा जो प्रयत्नशील असतो, शुद्ध सात्विक भावनेने माझी पूजा अर्चा उपासना करतो, असा भक्त मला नेहमीच प्रिय आहे. जो हर्षित होत नाही, दुःखही करत नाही, शोक करीत नाही, आकांक्षाही करीत नाही, ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला प्रिय आहे. भक्त प्रल्हाद, इथं आपल्याला उदाहरण आहे, शेजारच्या चित्रात दिसत आहे, की त्यांना त्या लहान वयामध्ये किती त्रास द्यावा त्यांच्या वडिलांनी. हत्तीच्या पायाखाली म्हणू नका, वेगवेगळे असुर त्यांच्या अवतीभवती होते, त्या लहान बाळाच्या अवतीभवती फिरत होते, वेगवेगळ्या शस्त्रास्त्रांचा त्यांच्यावर ते काय म्हणू शकतो वापर करत होते आणि इथे कडेलोट करू, ते करू, ते करू, किती किती त्यांना त्रास दिला. पण त्या कुठल्याही त्रासाला त्यांनी, भक्त प्रल्हाद हे इतके त्यांनी भगवंताचे निस्सीम असे भक्त होते. त्यांनी भगवंताच्या
भक्तीची पायरी एवढ्या एक एक पायऱ्या ते पुढे गेलेले होते आणि त्यामुळे त्यांचा निश्चय हा दृढ निश्चय होता आणि भगवंतावर प्रेम भावना होती आणि त्यामुळे त्या भावनेमध्ये असल्यामुळे की कुठलाही त्रास जो आहे त्यांना त्रास कधी वाटलाच नाही. त्यांना कुठलीही त्या राज्याची इच्छा आकांक्षा अशी त्यांना कधी वाटलीच नाही आणि त्यामुळे कुठलाही त्रास त्यांनी खूप आनंदाने सहन केला. मग पुढे भगवंत सांगत आहे, जो मनुष्य मित्र शत्रू यांच्या ठिकाणी समान असतो, मानापमान शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, तो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे मिळेल त्यात असंतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे, भक्तीमध्ये संलग्न झाला आहे, असा जो भक्त आहे तो मला प्रिय आहे. मग भक्तीच्या व्याख्यामध्ये अजून भगवंत गोष्टी ऍड करत आहेत. शत्रू मित्र सगळ्यांच्या ठायी समभाव आहे. मग कुठल्याही परिस्थिती समोर असली तरी जो व्यथित होत नाही, आपल्या मनाचा समतोल ढळू देत नाही, कुठल्याही आपल्या घरादाराची कसलीही चिंता नाही, कारण त्यांना माहिती आहे योगक्षेमम वहाम्यहम. भक्ताच्या संपूर्ण योगक्षेम किंवा त्यांच्या उदरनिर्वाहाची काळजी कोण करत असतं, तर भगवंत करत असतो. त्यामुळे त्याने फक्त भगवंताची भक्ती करावी आणि भगवंत सगळ्या गोष्टी तारून घेतात. तर हे ज्याला माहिती आहे आणि अशा पद्धतीने जो कृती करतो तो निश्चितच माझा प्रिय भक्त आहे. मग जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे मला श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. म्हणजे भगवंत पुन्हा इथे सांगत आहेत की कृष्ण भक्त कसा असावा. तर वेगवेगळे त्यांनी व्याख्यांमध्ये वेगवेगळे त्यांनी सांगितलेलं आहे की जो क्षमाशील आहे, शत्रू मित्र यांच्यामध्ये समभाव राखतो, मानापमान याच्यामध्ये समभाव असतो. की मान आणि अपमान कशाचा, आपल्याला माहिती आहे की आध्यात्मिक शरीर आणि भौतिक शरीर हे चिरंतन सनातन आहे का, नाही, ते नाशवंत आहे. मग आपला आत्मा आपल्याला हे सनातन आहे, मग त्याचा कसला मान, त्याचा कसला अपमान. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जो संलग्न आहे तो निश्चितच भगवंताच्या भक्तीमध्ये संलग्न आहे आणि असे सर्व भक्त जे आहेत ते भगवंताला प्रिय आहेत आणि अशा भगवंतांचा भगवंत नेहमी उद्धार करत असतो. मागच्या अध्यायात आपण काय शिकलो, अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्तीचे प्रगतिशील टप्पे, कृष्णाला प्रिय असलेले गुण. म्हणजे आजच्या अध्यायामध्ये आपण काय शिकलो की आपल्याला भगवंताची एक तर तुम्ही प्रत्यक्ष भक्ती करू शकतात किंवा अप्रत्यक्ष भक्ती करू शकतात. मग अप्रत्यक्ष भक्तीमध्ये काय आहे की तुम्हाला एक एक पायऱ्या चढायच्या आहेत. मग तुम्ही ज्ञान संकलन करा, ध्यानाला बसा, जे काही कर्म करता आहे त्या कर्म फळाचा त्याग करा. मग हे करता करता हळूहळू मग परमात्मा कोण आहे, ब्रह्म काय आहे, आपण कोण आहोत, मग भगवंताची भक्ती काय आहे, मग ती ओळख करून घ्या आणि हळूहळू पुढे पुढे आपण अध्यात्माच्या भक्तीच्या टप्प्यावर पोहोचू, भक्तीच्या पायरीवर जाऊ. आणि त्याच्या उलट डायरेक्ट मार्ग काय आहे की तुम्हाला 16 अक्षरी मंत्र दिलेला आहे, तर तो मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, तो आपल्याला 16 माळ जप करायचा आहे. पण नुसता 16 माळ जप करून आपलं झाला, माझ्या 16 माळा झाल्या नाही. सतत जे काही काम करतो आहोत त्यामध्ये तर आपल्या तोंडामध्ये तो नाम जप जो आहे तो सुरू ठेवायचा. जेव्हा आपण तो जप सुरू ठेवतो तर आपोआपच आपलं काम जे आहे त्या कामाचं फळ म्हणा किंवा ते काम करता करता ते भगवंताला ते कर्म अर्पण होतं, त्या कर्माचं फळ आपल्याकडनं भगवंताला अर्पण केलं जातं. तर ह्या छोट्या छोट्या ह्या गोष्टीपासून पुढे पुढे सुरुवात करून निश्चित आपण भक्तीच्या पुढच्या टप्प्यांवर पुढच्या पायऱ्यांवर आपण जाऊ शकतो. तर हेच म्हणजे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. एक डायरेक्ट मार्ग आहे, एक प्रत्यक्ष असा मार्ग आहे की तुम्ही भगवंताची भक्तीच करायला घ्या. भक्ती मार्ग हा एखाद्या लिफ्ट प्रमाणे तुम्हाला उचलून घेऊन जाणार आहे. नाहीतर अप्रत्यक्ष मार्ग आहे, मग तुम्हाला जसं सांगितलं ज्ञान घ्या, ध्यान घ्या,
अष्टांग योगाचे एक एक टप्पे जे आहेत ते पार करून तुम्ही पुढे व्हा आणि भगवंताची भक्ती तुम्ही करू शकता किंवा तुम्ही अध्यात्म मार्गामध्ये पुढे पुढे जाऊ शकता. आणि इथेच आपला भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायाचा संपतो आहे. म्हणजेच भगवद्गीतेचा जो दुसरा टप्पा आहे, महत्वाचा टप्पा, भक्तियोग हा खूप महत्वाचा भाग आहे भगवद्गीतेमधला, तो इथे आज आपण संपवतो आहे. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण.